हिंदू जनजागृती समिती प्रणित महिला शाखेतर्फे आज जी त्यांची संस्था रणरागिणी या कॉन्सेप्टच्या अंतर्गत गोव्यात तात्काळ लव जिहाद विरोधी कायदा करण्यासंबंधीचे जे त्यांचे निवेदन आहे ते आज माझ्याकडे त्यांनी दिलेलं आहे आणि आता प्रत्येक आमदाराच्या मंत्र्यांच्या घरी जाऊन अशा पद्धतीचा कायदा करण्याविषयी त्यांची निवेदनं ते सादर करीत आहेत. मी त्यांचं इथं स्वागत करतोय. अशा लव जिहाद हा एक अत्यंत विकृत प्रकार आपल्या संपूर्ण देशामध्ये आणि आता हळूहळू गोव्यामध्ये रुजू होत आहे. कारण कुठल्याही धर्माविरुद्ध आम्हाला आकस नाही आहे. प्रत्येक धर्माच्या लोकांनी आपल्या धर्माचं पालन करायचं, आपल्या धर्माविषयी त्यांना आदर सन्मान असावा, त्यात काही म्हणजे आमचा विरोध नाही आहे. परंतु दुसऱ्या धर्मांच्या विरोधात कार्य करणं आणि दुसऱ्या धर्माच्या मुलींना फसवून मग त्यांची विटंबना करणं किंवा त्यांचे खून करणं, त्यांचा छळ करणं आणि अशा पद्धतीचा हा जाणीवपूर्वक प्रकार जर होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि असे प्रकार गोव्यामध्ये घडू नयेत त्यासंबंधी ज्या काही योजना आखण्यासाठी आम्ही सर्वत्र म्हणजे आपल्या म्हणजे जागृती करण्यामध्ये आम्ही त्यांना म्हणजे आमच्यातर्फे सुद्धा जागृती होईल. आपापल्या धर्माचा आदर सन्मान सगळ्यांनीच करावा, परंतु दुसऱ्या धर्मियाविरुद्ध कटकारस्थान करून आणि एक नियोजनपूर्वक असा छळ आरंभणे आणि त्यातून आपल्या धर्माची विटंबना करणे हे योग्य नाही आहे. आम्ही त्याचा निषेध करतोय.